नमस्कार, मी शैलजा पाटील, क्लिनिकल सायकोलॉजिस्ट, कृष्ण हॉस्पिटल, कराड. 24 मे हा स्किझोफ्रेनिया अवेअरनेस डे व वीक म्हणून साजरा केला जातो. मानसिक आरोग्य हा एकंदर आरोग्याचा अविभाज्य भाग व आवश्यक घटक आहे. कारण मानसिक आरोग्याशिवाय माणूस पूर्णपणे निरोगी मानला जात नाही. जसे शारीरिक आजार असतात तसे मानसिक आजार असतात. स्किझोफ्रेनिया हा त्याच विकारापैकी एक आहे. स्किझोफ्रेनिया रुग्णांना भेडसावणाऱ्या आव्हानाबद्दल लोकांना माहिती देणे आणि जागरूकता निर्माण करण्याचा एक छोटासा प्रयत्न मी करत आहे. स्किझोफ्रेनिया हा मानसिक आजार आहे, तसाच मेंदूचा विकारही आहे. स्किझोफ्रेनियामध्ये काही गोष्टींमध्ये दोष निर्माण होतो. व्यक्तीचा वास्तवाशी संबंध नसतो व ते स्वतः भ्रामक व आभासी जगात जगत असतात. त्यांच्या मनावरचा ताबा सुटलेला असतो. मानसिक आजार म्हटलं की आपोआप सगळे वेडेपणा म्हणतात. वेडेपणा म्हणजे मानसिक विकार असा लोकांचा गैरसमज होतो किंवा आहेही. पण मनोविकाराची व्याप्ती खूप मोठी आहे. मेंदूतील डोपामाइन या रसायनाची मात्रा कमी झाल्याने हा विकार होतो. सेरोटीन या रसायनाची मात्रा सुद्धा या विकारात बदलते. माणसाचे नॉर्मल वागणे हे त्यांची भावना, विचार आणि वागणूक यांच्या सुसंगतीवर अवलंबून असते. पण स्किझोफ्रेनियामध्ये या 3 गोष्टींमध्ये बदल निर्माण होतो. त्यांचा वास्तवाशी संबंध तुटतो व ते भ्रामक व आभासी जगात जगू लागतात. त्यामुळे सर्वसाधारण व्यक्तींच्या तुलनेत त्यांचे वागणे विस्कळीत होते. आपण विचारतो एक आणि ते उत्तर देतात दुसरेच. त्यांच्या मनावरचे नियंत्रण सुटते किंवा मनावरचा ताबा सुटतो. त्यांच्या वागण्या बोलण्याचे ताळतंत्र व समतोलपणा बिघडलेला असतो. आपण या जगात जगताना आपले वेगळे अस्तित्व सामावून सामाजिक भान ठेवून आपण जगतो, पण नेमकं हेच जगणं या लोकांना जमत नाही. स्किझोफ्रेनिया हा कोणालाही होऊ शकतो, पण याची सुरुवात ही साधारण किशोरावस्थेमध्ये झालेली दिसून येत आहे. या आजारामध्ये रुग्णांना अनेक भास होतात. त्यांना असे वाटते की त्यांच्या आजूबाजूला कोणीतरी आहे. अशा गोष्टींचा भास होतो की त्यांच्या आजूबाजूला नाहीये, पण तरीही ते आहेत असा हट्टच ते धरून बसतात. त्यांच्या भावना तीव्र होतात. आपल्या विरोधात कोणीतरी कारस्थान करत आहे असं या रुग्णांना वाटत असतं. दुर्दैवाने हा आजार आयुष्यभरासाठी असतो. आयुष्यभरासाठी असतानाच याला आपल्या समाजातील व्यक्तींना आलेला ताणतणाव हेही एक कारण आहे. एखादी घटना असेल, त्याचबरोबर त्या व्यक्तींच्या घरामध्ये अनुवंशिकता हे पण एक कारण असू शकते. अनुवंशिकतेमध्ये स्किझोफ्रेनिया असलेल्या व्यक्तींच्या माता-पिता किंवा घरातील कोणाला आधी आजार असेल तर पुढच्या पिढीमध्ये 10% येण्याचे प्रमाण असते. त्याचबरोबर साधारण जनरल व्यक्तीमध्ये 100 व्यक्तीमध्ये एका व्यक्तीला स्किझोफ्रेनिया होण्याची शक्यता असते. नवीन व्यक्तीमध्ये 1000 व्यक्तीमध्ये एका व्यक्तीला स्किझोफ्रेनियाची दाट शक्यता असते. स्किझोफ्रेनियाची लक्षणे ही 3 प्रकारात प्रामुख्याने मोडतात. 1. वागण्यातील दिसणारे बदल. यामध्ये स्वतःशी हसणे, बोलणे, स्वतःच्या भ्रमात व स्वतःमध्ये भरकटत राहणे, आरोग्याची देखभाल न करणे व अस्वच्छ राहणे, कपड्यांचे भान नसणे, आक्रमक होणे, कोणालाही न घाबरणे किंवा जास्त घाबरणे. दुसरे एक कारण भावनिक बदल या व्यक्तीमध्ये झालेला असतो. भावनिक बदलामध्ये या व्यक्ती निर्विकार व भावनांमध्ये जगत असतात. त्यांच्या भावना अनुभवतात त्यांना स्वतःलाच येत नाहीत. त्याही स्वतःला व वास्तवाला भावना जाणवतही नाहीत. परिस्थितीशी न जुळवणाऱ्या भावना यांच्या असतात. तिसरे एक कारण म्हणजे यांच्या विचारामध्ये झालेले बदल. विचारात सुसूत्रता नसणे, असंबंधित बोलणे, बोलण्याचा अर्थ न समजून घेणे ही मुख्य 3 लक्षणे ही स्किझोफ्रेनिया असणाऱ्या व्यक्तींच्या असतात. यासाठी सर्वसाधारणपणे किंवा मी तर म्हणेन सर्वात प्रथम औषधोपचार हे मानसोपचार तज्ज्ञांकडून घेतले पाहिजेत. त्याचबरोबर या व्यक्तींना रिहॅबिलिटेशन सेंटर किंवा सपोर्ट ग्रुपमध्ये यांना काही सपोर्ट दिला आणि यांचे रिहॅबिलिटेशन केले की यांचं नॉर्मल आयुष्य हे जगू शकतात. समुपदेशनाचीही मदत घेतली तर या समुपदेशनामुळे त्यांचे असणारे कुटुंब, केअरगिव्हर, शुभंकर आणि शुभार्थी किंवा समाजातील इतर घटक
यांनी यांच्याशी कशा प्रकारे वागले पाहिजे, यांच्याशी कसे संबंध साधले पाहिजेत या गोष्टी समुपदेशकांच्या मदतीने करता येतील. तिसरा एक उपचार म्हणजे कौशल्य प्रशिक्षण. स्किझोफ्रेनिया असलेल्या लोकांनी सामाजिक कौशल्य विकसित करून घेतली जातात, त्यांची कार्यक्षमता वाढवली जाते. त्यानंतरचा उपचार आहे तो रोजगार आधार. स्किझोफ्रेनिया असलेल्या लोकांच्या गरजा, कौशल्य ओळखून त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी रोजगार आधार ही एक उपचार पद्धती वापरली जाते. त्यानंतर आहे तो कौटुंबिक आधार. स्किझोफ्रेनिया असलेल्या लोकांना हाताळताना परिवारातील लोकांचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. औषधोपचाराइतकाच कौटुंबिक आधार महत्त्वाचा आहे. यांनी जर जीवनशैलीचं योग्य व्यवस्थापन केलं, योग्य वेळी योग्य त्या अडचणीवरती मात करण्यासाठी यांची जीवनशैली जर सुदृढ बनवली तर नक्कीच यांना या आजारातून बाहेर पडण्याला मदत होईल. व्यायाम आणि आहार नियमित सकाळी व संध्याकाळी 45 मिनिटं जर यांनी व्यायाम केला तर यांच्या शरीरामध्ये असणारे घटक समतोलरित्या राहण्यास नक्कीच मदत होईल. त्याचबरोबर यांचा आहारही सात्विक असायला पाहिजे. या सर्व उपचाराबरोबरच मानसोपचार तज्ज्ञांची मदत घ्यावी. धन्यवाद.